की बऱ्याच वेळेला असं असतं की नाही बाबा मला रानातल्या काही भाज्या समजत नाहीत किंवा शहरांमध्ये या कुठे मिळणार किंवा नाही त्या ओळखता तरी कशा येणार. तर आपण मार्केटमध्ये सुद्धा काही विशिष्ट लोक असतात की हा रानभाज्या घेऊन येणारे असतात. तर त्यांच्याशी आपण संपर्क केला, सांगितलं त्यांना की वेगवेगळ्या भाज्या मला दाखवा, तर ते नक्की दाखवत असतात बरं का. सो अशीच एक आज आपण वेगळी रानभाजी घेऊन आलेलो आहोत आणि तिचं नाव आहे की कणकाचा कांदा. याला म्हणतात की कणक किंवा कणकाचा कांदा असं, म्हणजे कंदमुळं असतात ही आणि कंदमुळांची भाजी म्हणून कांद्याची कांदा म्हणजे कंद या अर्थाने आलेला आहे की कणकाचा कंदाची भाजी असं. तर आता ही जी कणकाच्या कंदाची भाजी असते, जमिनीच्या खालती कंद येतात अर्थातच, आणि जमिनीच्या खालती येतात म्हणून विशेष करून पृथ्वी आणि आप महाभूत प्रधान असे हे कंद असतात. कंद म्हणजे काय असतात तर त्याच्यामध्ये अन्न साठवण्याची प्रक्रिया केलेली असते किंवा झाडाची ती अन्न मिळवण्यासाठी किंवा दुष्काळ पडला तर त्या कंदामधून ते अन्न त्याच्यामध्ये साठवलेलं असतं. तर ह्या दृष्टीने या कंदाचं महत्व असतं. सो बऱ्याच वेळेला जिथे रानावनामध्ये फळांचे सीझन नाहीये तर मग त्यावेळेला काय करणार, तर मग त्यावेळेला जमीन खणून खालचे कंद काढले जातात आणि मग ते कंद घेतले जातात. ह्या कंदांची भाजी बघत असताना एक महत्वाचा भाग त्याच्यामध्ये असा आहे की कंद असतात ना तर ते मुख्यतः पौष्टिक असतात. पौष्टिक असल्यामुळे काय आहे की कंद खाल्ल्यानंतर ही भाजी खाल्ल्यानंतर पचायला थोडीशी जड असते आणि म्हणून बराच वेळ भूक लागत नाही, हा एक त्याचा महत्वाचा भाग असतो. मग आपण जेव्हा ट्रेकिंगला जातो किंवा जिथे आपल्याला लांबवर प्रवास करायचा आहे, मग अशा वेळेला ह्या कंदाची भाजी उकडून नुसतं मीठ जिरे फोडणी करून केली ना तरी सुद्धा सुंदर आणि मस्त लागते आणि म्हणून ही इझी बनवायला सुद्धा असते. सो ट्रेकिंगच्या दरम्यान वगैरे सुद्धा हे कंद घेऊन नेले जातात. म्हणजे एकदा भाजी खाल्ली की थोडा वेळ पुढचे 3-4 तास तरी आपल्याला भूक लागत नाही, हा महत्वाचा भाग त्याच्यामध्ये असतो. पौष्टिक असल्यामुळे ताकद वाढवण्यासाठी उपयोगी तर आहेच आणि तसंच अजून एक ह्याचा महत्वाचा भाग असा आहे की आपल्याला कार्बोहायड्रेटचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाणित मिळतं. त्याच्यामुळं ग्लुकोज चांगलं राहणं किंवा जिथे एक्झॉस्टिव्ह ऍक्टिव्हिटी आहे त्या ठिकाणी ह्या कंदांचा उपयोग आपल्याला खूप चांगला दिसतो. तर आज आपण ह्या कंदांची भाजी कशी करायची आहे ते बघूया. आपण हा कंद व्यवस्थित चिरून घेणार आहोत. असा दिसायला हा खूप कडक वाटतो पण चिरला की तसा मऊ आहे तो. मी हा आता उकडायला ठेवणार आहे. आपण याला कुकरला लावून साधारण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता आपल्या शिट्ट्या छान झाल्यात आणि हे चांगलं एकदम उकडलं गेलंय. आता आपण ते काढून घेतोय. आता ह्याचे मी बारीक बारीक काप करून घेणार आहे. म्हणजे आपण असे 2 भाग करून घेऊया आणि ह्याची जी साल असते ना ही पूर्ण अशी काढून टाकायची आणि साल काढून आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत. आपण फोडणीचं सगळं साहित्य मांडून घेतलंय. याच्यामध्ये मोहरी आहे, हिंग आहे, हळद आहे, तिखट जर गरज असेल तर आपण उडदाची डाळ घालणार आहोत आणि ही गुळाची पावडर आहे. कुठलाही कंद म्हणतो ना त्यावेळेला काहीतरी आमटण घालावं लागतं, तर हे आमसूल मी घेतलंय. काही लोक चिंच पण वापरू शकतात. आज मी लाल मिरचीवरती ही भाजी करणार आहे. तसंच मी कांदा चिरून घेतलाय आणि त्याच्या बरोबरीनं आपल्याला सुंदर स्वाद यावा म्हणून कढीपत्ता. हा कढीपत्ता ना मी माझ्या घरामध्ये कुंडीतच लावते. आपलं उरलेलं ताक वगैरे असलं ना की त्याला घातलं की फार छान कढीपत्ता आपल्याला येतो. सो कधी सुद्धा आपल्याला ताजा कढीपत्ता जो आहे तो वापरता येत असतो. सो फोडणीसाठी एका पॅन मध्ये तेल आपलं तयार आहे. मोहरी, मोहरी छान तडतडेपर्यंत आपण नेहमी थांबावं. मोहरी छान तडतडली. हिंग, हळद,
त्यानंतर या मिरचीचे मी तुकडे करून घालते. कढीपत्ता, त्याच्यावरती मी उडदाची डाळ घालते. हे थोडा वेळ असंच मी फ्राय करून घेणार आहे, म्हणजे अशी डाळ आपल्याला छान क्रंची लागते. थोडंसं छान हलवून घेणार आहोत. डाळ किंचित गुलाबीसर होईपर्यंत थांबायचं, म्हणजे त्याला छान स्वाद येतो. डाळीचा रंग आता आपला छानसर गुलाबीसर झालेला आहे. त्याच्यामध्ये मी कांदा घालते. कांदा घातल्यावर त्याला एक वाफ येऊ द्यावी. एक वाफ येऊ दे छान त्याला. तोपर्यंत आपला जो छानशी एक वाफ आली. आपण मीठ घालूया चवीप्रमाणे आणि छानसं त्याला स्टर करून घेऊया. भाजी जर तुम्ही बघितली तर अगदी दिसायला बटाट्यासारखीच वाटते आणि तशीच क्रंची आणि मस्त लागणार आहे ते.